मागील रविवारी ऑफिसमधील सहकाऱ्यांबरोबर कुकुरूखामला येथील एक धबधबा पाहिला. तो धबधबा पाहून मला समर्थ रामदासांनी शिवथर घळीचे जे वर्णन केले आहे ते सतत आठवत होते. तर रामदासांची त्या धबधब्यावरील ही एक छान अशी कविता. गिरीचे मस्तकी गंगा तेथुनी जात चालली बळे, धबाबा लोटती धारा धबाबा तोया आदळे. गर्जतो मेघतो सिंधू ध्वनी कल्लोळ उठिला, कड्यासी आदळे धारा वात आवर्त होतसे. तुषार उठती रेणू दुसरे रज मातले, वात मिश्रित ते रेणू सीत मिश्रित धुकटे. दराच तुटला मोठा झाड खंडे परोपरी, निबिड दाटली छाया त्यामध्ये ओघ वाहती. गर्जती श्वापदे पक्षी नाना स्वरे भयंकरे, गडद होतसे रात्री ध्वनी कल्लोळ उठती. कर्दमू निवदेना तो मनासी साकडे पडे, विशाळ लोटती धारा ती खाली रम्य विवरे. कपाटे नेटके गुंफा तापसी राहती सदा, नेमस्त बांधली नाना उत्तमे निर्गळे स्थळे. विश्रांती वाटते तेथे जावया पुण्य पाहिजे, कथा निरूपणे चर्चा सार्थके काळ जातसे.